ही कथा केवळ मनोरंजनासाठी बनवली असून ह्याचा सत्य घटनेशी कोणताही संबंध नाही. तसा आढळल्यास एक योगायोग समजावा. नुकताच ती पांढरे डोळे असलेली मुलगी सार्थकला टीव्हीमध्ये घेऊन गेली होती. रेश्मा आणि रवीला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. एकीकडे रवी हा स्वतःच्या गालावरच मारून घेत होता. हे स्वप्न आहे की नाही हे तपासून पाहायला, तर दुसरीकडे रेश्मा ही रडू लागली. रवी ही आता रडू कोसळला. पण सार्थक टीव्हीच्या आतमध्ये कसा गेला? त्या मुलीने सार्थकला टीव्हीच्या आतमध्ये कसं नेलं? हे तुम्हाला जर माहिती करायचं असेल तर मागील व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा. म्हणजेच ती टीव्ही पार्ट 1. एकीकडे रवी आणि रेश्मा हे फार मोठ्याने रडू लागले. अशा वेळेला दुसरे कोणी काय करणार? जे करायचं होते ते त्यांनाच करायचं होते. त्याच वेळेला रवी बोलला, मी ती टीव्हीच फोडून टाकतो. तशी रेश्मा बोलली, नाही, टीव्ही जर फोडली तर सार्थक कायमचा आतमध्ये राहील. आणि त्याच वेळेला रवीने त्या टीव्हीच्या जुन्या मालकाला फोन लावला. सुरुवातीला तर तो फोन उचलला नाही आणि उचलताच हा सर्व प्रकार सांगितला. तसा तो मालक टाळाटाळ करायला लागला. दुसरीकडे रवीने विनंती केली, जोरजोरात रडू लागला. तसा तो जुन्या टीव्हीचा मालक बोलला, ठीक आहे, मी येतो, तुम्ही थांबा. 5-10 मिनटं झाले असतील. लाईट ही बंद चालू व्हायला लागली आणि तेवढ्यात टीव्ही ही स्वतःहून चालू झाली. आणि जे रवी आणि रेश्माने बघितले ते बघून त्यांचेच डोळे फुटतायत की काय असं त्यांना झालं. कारण की सार्थक त्या मुलीवर खेळत होता. दुसरीकडे रेश्मा ही जोरजोरात ओरडू लागली. सार्थकला बाहेर काढायचा प्रयत्न केला, पण रेश्मा ही टीव्हीच्या आत जाऊ शकत नव्हती. आता सार्थक पुन्हा बाहेर येणार नाही ही दोघांनाही खात्री पटली होती. आणि त्याच वेळेला रवीची एक गोष्ट लक्षात आली की ती मुलगी इंच आणि इंच ही आकाराने वाढत चालली आहे. आणि हे वेगळं सांगायला नको की काही वेळाने ते सार्थकचा जीव घेणार आहे. आणि त्याच वेळेला घराची डोरबेल वाजली आणि ते टीव्हीचे मालक आणि चक्क त्यांची पत्नी देखील आली होती. हा प्रकार त्यांनी आपल्या डोळ्यांनी बघितला आणि त्यांनाही आश्चर्य वाटले. आणि रवी रागातच बोलू लागला, तुम्ही आम्हाला फसवलत. हे नक्की प्रकार काय आहे? ही टीव्ही तुम्ही आम्हाला मुद्दामून एवढ्या स्वस्त दरात दिली. तुम्हाला माहीत होतं की या टीव्हीमध्ये काहीतरी आहे जे आमच्या जीवाला काही बरं वाईट करेल. आणि त्याच वेळेला मालक बोलले, हो, जी भीती होती तेच झालं. त्याच वेळेला रेश्मा बोलली, भीती म्हणजे नक्की काय? आणि त्या टीव्ही मालकाची पत्नी बोलू लागली, ही जी 25-26 वर्षाची मुलगी तुम्हाला दिसते ही कुठली भूत नसून आमची मुलगी प्रीती आहे. आणि त्याच वेळेला रवी आणि पत्नी रेश्माला धक्का बसला. तुमची मुलगी? आणि ती इथे काय करते? आणि त्याचबरोबर त्या टीव्हीचे जुने मालक म्हणजेच प्रीतीचे आई बाबा हे सांगू लागले की लहानपणापासून आम्ही प्रीतीला फार लाडवले. तिचे हवे ते हट्ट पूर्ण केले. अगदी दिसेल ते तिला दिले. एके दिवशी हाच हट्ट तिच्या जीवावर बेतणार अशी आम्हाला कल्पनाही नव्हती. प्रीतीचे कॉलेज पूर्ण झाले, पण आम्ही तिचे सर्व हट्ट पूर्ण करत होतो. एके दिवशी शिल्लक कारणावरनं आमचे आणि प्रीतीचे भांडण झाले. आम्हाला खरंच अपेक्षा नव्हती की प्रीती असलं टोकाचं पाऊल उचलेल. टोकाचं पाऊल? रवीने जरा आश्चर्य होऊनच विचारले. त्याच वेळेला ते मालक बोलले, हो, टोकाचं पाऊल. आमचं भांडण झालं असल्याने प्रीतीने आपल्या रूममध्ये स्वतःला बंद करून घेतले आणि त्याच वेळेला ती टीव्ही फोडली आणि तीच काच घेऊन आपल्या हाताला चीर घेतली आणि हातातून भरधाव रक्त वाहू लागले. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. मग प्रीती अशी का? ती टीव्हीच्या आतमध्ये का? मग तिचे बाबा बोलले,
की प्रीतीला मनात राग असल्यामुळे ती आजही त्या टीव्हीच्या आतमध्ये आहे, कारण की तिची आत्मा अजूनही तिथेच आहे. तिचे छोटेसे हट्ट पूर्ण नाही झाले म्हणून तिला असं वाटतं की कोणाचेच हट्ट पूर्ण न होवे, आणि म्हणूनच ती सर्वांना त्रास देत आहे. मग आता यावर उपाय काय? आता सार्थक बाहेर येणार की नाही? रेश्मा रडतच बोलली. आणि ते मालक बोलले, यावर एकच उपाय आहे की एकतर मी आज जाणार आणि मी सार्थकला बाहेर घेऊन येणार, किंवा फक्त सार्थकच बाहेर येणार. आणि हे ऐकताच सगळ्यांना आश्चर्य वाटले. या पलीकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. म्हणून प्रीतीचे आई बाबा हे टीव्हीच्या आत जाणार होते. पण तुम्ही आत कसे जाणार? रवीच्या मनात एक प्रश्न आला. त्याचंच उत्तर त्यांनी दिले की प्रीती आमचा आवाज ऐकू शकते. प्रीतीच्या मृत्यूनंतर ती टीव्ही आम्ही पुन्हा रिपेअर केली आणि त्याच ठिकाणी तिचा आत्मा आम्हाला दिसू लागला. रागाभरात काय होईना, पण आम्ही त्याच्या आत्म्याला सतत टाळत राहिलो आणि म्हणूनच ती टीव्ही आम्ही तुम्हाला विकली. आणि हेच बोलता प्रीतीची आई आणि पापा हे त्या टीव्हीकडे बघून बोलू लागले, प्रीती इकडे बघ, आम्ही आलो आहोत. आणि सार्थकशी खेळता खेळता तेच पांढरे डोळे प्रीतीने टीव्हीकडे वळवले आणि बोलले, तुम्ही का आलात? निघा निघा इथून, नाहीतर मी तुमचा जीव घेईल. आणि बाबा बोलले, नाही आम्ही नाही जाणार. आणि बघता बघता प्रीतीने आई आणि बाबा दोघांचा गळा धरला आणि टीव्हीच्या आतमध्ये खेचून घेतले. हे बाहेरून दिसायला जरी विचित्र असले तरी रवी आणि रेश्माला हे बघण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. ते त्यांच्या डोळ्यासमोर टीव्हीच्या आतमध्ये गेले. दुसरीकडे सार्थक, प्रीतीचे आई बाबा आणि स्वतः भूत असलेली प्रीती हे टीव्हीच्या आतमध्ये होते. आणि प्रीती बोलू लागली, का आलात तुम्ही? तुम्ही मला इथे पण सतवणार? इथे पण मला सतवणार? तसंच बाबा बोलले, प्रीती आमच्याकडनं काय चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर, पण या सर्वामध्ये या लहानशा बाळाला ओढू नको, त्याला जाऊ दे. तसंच प्रीती बोलली, मी याला जाऊन देऊ? ह्याचे तरी का हट्ट पूर्ण केले पाहिजेत सगळ्यांनी? माझे हट्ट पूर्ण झाले. आणि त्याच वेळेला प्रीतीने सार्थकचा गळा धरला. एकीकडे हे दृश्य बाहेर रेश्मा पाहत होती आणि ती जोरजोराने रडू लागली. त्याच वेळेला रवीचे जोरात ओरडणे चालू झाले, पण आतमध्ये केवळ प्रीतीलाच हे ऐकू जात होते. आणि प्रीतीला आनंद वाटू लागला आणि ती हसूही लागली. आणि त्याच वेळेला बाबा सुरू झाले की प्रीती बाळा, विसरलीस? जेव्हा तू फर्स्ट स्टँडर्डला शाळेत जाताना रडली होतीस तेव्हा याच बाबाचे हात तू सोडत नव्हती. जेव्हा 10 वर्षाची असताना तू आजारी पडली होतीस तेव्हा याच आईचे हात तू सोडले नव्हतेस. 10वीचा रिझल्ट लागताना ज्या वेळेला तुला मनात शंका येत होती आणि निकाल लागायच्या आधी तू रडू कोसळली तेव्हा याच आईबाबांनी तुला धीर दिला. तर एवढंच काय, तुला आजपर्यंत हवे नव्हे ते गोष्ट हे तुला आम्ही दिले, पण त्या बदलेत तू असं काही करशील हे आम्हाला नक्कीच वाटले नव्हते. आणि एकीकडे प्रीतीला ते सर्व जुनी गोष्टी आठवू लागले. कसे तिच्यासाठी आईबापांनी कष्ट काढले, कसे तिच्यासाठी बाबांनी दिवस रात्र मेहनत केली, कशी तिच्यासाठी आई ही आजारी असताना रात्रभर जागली, कसे तिला मोठे केले. आणि हळूहळू प्रीतीचे ते घट्ट मुठीतले हात सार्थकच्या गळ्यावरनं सुटू लागले आणि प्रीती ही गुडघ्यांवर खाली बसली. ते पांढरे डोळे
आता मानवी डोळ्यासारखे होऊ लागले आणि बघता बघता प्रीती रडू लागली. एकीकडे सार्थक हा भोवळ येऊन खाली पडला आणि प्रीती ही आता मानवी आवाजात बोलू लागली, बाबा माझ्याकडनं चूक झाली, खरंच चूक झाली. एका छोट्याशा रागासाठी मी एवढं मोठं पाऊल उचललं. खरंच चूक झाली. दुसरीकडे प्रीतीच्या बाबांनी सार्थकला आपल्या खांद्यावर घेतले आणि बघता बघता त्यांच्या डोळ्यासमोर प्रीती दिसूनशी झाली आणि एक मोठा प्रकाश त्यांच्या डोळ्यासमोर आला. त्या दोघांनाही भोवळ आली आणि जेव्हा डोळे उघडले तेव्हा त्यांच्यासमोर रवी आणि रेश्मा होती. आता आम्ही कुठे आहोत? टीव्हीच्या बाहेर की आत? प्रीतीच्या बाबांनी विचारला. त्याच वेळेला रवी बोलला, आता आपण सर्व सुरक्षित आहोत. त्याचबरोबर ती टीव्हीची काच स्वतःहून फुटली. बहुतेक प्रीतीच्या आत्म्याला शांती भेटली आणि त्याचमुळे प्रीतीचे आई बाबा हे रडू लागले, जोरजोराने रडू लागले. दुसरीकडे रेश्मा ही रडू लागली. सार्थक काही वेळाने शुद्धीवर आला, पण आजही तो प्रकार रेश्मा आणि रवीला आठवल्यावर अंगावर शहारे येतात. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईक करा. थँक्यू आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.